नमस्कार, न्यूज डंकाच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पंजाबमध्ये ज्या लोकल बॉडी इलेक्शन झाल्या त्याच्याबद्दल थोडं बोलू. आत्तापर्यंत तुम्हाला या लोकल बॉडी इलेक्शन्सचा निकाल कळलाच असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला माध्यमांमधून हेही कळलं असेल की भारतीय जनता पक्ष हा अक्षरशः भुईसपाट झालेला आहे. भारतीय जनता पक्षाला एकही नगरपालिका एकही नगरपंचायत जिंकता आलेली नाही. या सगळ्या गोष्टी होऊनसुद्धा मी असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाला या निवडणुकांच्या निकालांमधून समाधान मिळालेलं आहे. तर तुम्ही म्हणाल तुका डोक्यावर पडलं आहेस का, तर समाधान मिळण्यासारखं काही झालंच नाही आहे, काहीच जिंकता आलं नाही, तर काय आहे? अनेक कारण आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं कारण, 1996 म्हणजे 25 झाली भारतीय जनता पक्ष हा पंजाबमध्ये कोणतीही निवडणूक हा स्वतःच्या बळावर लढलेला नाही. अशा परिस्थितीत आत्ता पहिल्यांदाच भारतीय जनता पक्ष हा स्वतःच्या बळावर निवडणुका लढत होता. त्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला भले जागा मिळाल्या नसतील, भले कोणत्याही महानगरपालिकेत कुठल्याही नगरपंचायतीत यश मिळालेलं नसेल, पण 10% मतं मिळालेली आहेत. 10% हा भारतीय जनता पक्षासाठी खूप मोठा आकडा आहे. शिवाय या 10% मतांची बॅकग्राऊंड, त्याची पार्श्वभूमीसुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्याला माहिती आहे की नोव्हेंबरपासून साधारण दिल्लीमध्ये दिल्लीच्या बॉर्डरवर शेतकरी आंदोलन सुरू आहे. या शेतकरी आंदोलनामधले जवळजवळ 90% शेतकरी हे पंजाबमधले आहेत असं जर का आपण म्हटलं तर ते काही अतिशयोक्ती ठरणार नाही. अशावेळी त्याच पंजाबमध्ये लोकल बॉडी इलेक्शन्स होत असताना भारतीय जनता पक्षाला 10% मतं मिळालेली आहेत. ह्याचा अर्थ भारतीय जनता पक्ष पंजाबमध्ये 10% खाली जाऊ शकत नाही. 10% हा त्यांचा बेस आहे. कारण याहून वाईट परिस्थितीत पंजाबसारख्या राज्यात भारतीय जनता पक्ष निवडणूक लढवू शकत नव्हता. कृषी कायद्यांना विरोध करणारे बाकी सगळे पक्ष, कृषी कायद्यांचं समर्थन करणारा फक्त भारतीय जनता पक्ष. पंजाबच्या नगरपंचायतींमधून ग्रामपंचायतींमधून असे ठराव पास करण्यात आले होते की घरातला प्रत्येक घरातला कमीत कमी एक व्यक्ती हा त्या आंदोलनामध्ये गेला पाहिजे. तसं नाही झालं तर ठराविक किमतीचा दंड त्या घरावर ठोठावण्यात येईल. एवढं वातावरण या कायद्यांच्या विरोधात असताना त्या कायद्यांचं समर्थन करत भारतीय जनता पक्ष या निवडणुकीत उतरलेला होता. अशावेळी त्यांना 10% मतं मिळणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो देशाच्या दृष्टीने, राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा मुद्दा आहे. खलिस्तानी तत्व ही या आंदोलनामध्ये आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. जो काही प्रकार 26 घडला, जो हिंसाचार झाला, त्यावरून हे स्पष्ट होतं. खालिस्तानी तत्वांना समर्थन करणारे कोणते पक्ष पंजाबमध्ये आहेत हेही आपण ओळखलं पाहिजे. 2017 पंजाबमध्ये विधानसभा निवडणूक झाली. त्या निवडणुकीत इंग्लिशमध्ये ज्याला टॅसिड सपोर्ट म्हणतात किंवा मराठीत ज्याला खुला पाठिंबा देण्याऐवजी छुपा पाठिंबा देणं म्हणतात, असा पाठिंबा आम आदमी पक्षाने या खालिस्तानी तत्वांना दिलेला होता. UK आणि कॅनडामध्ये असलेल्या अनेक खालिस्तानी संघटनांना त्यांचं समर्थन करणारे काही ट्विट म्हणा, फेसबुकवर पोस्ट म्हणा, आम आदमी पक्षाच्या काही उमेदवारांनी निवडणुकीच्या पूर्वी केलेली होती. म्हणजे खालिस्तानचे समर्थन करणारा जो काही वर्ग आहे त्याची मतं आपल्याला मिळतील आणि आपण ती निवडणूक जिंकू असा समज आम आदमी पक्षाचा होता. तसं झालं नाही. आम आदमी पक्ष तोंडावर पडला, काँग्रेस पक्षाला एक हाती सत्ता मिळाली. त्याच काँग्रेस पक्षाला आत्तासुद्धा एवढं यश मिळालेलं आहे की जवळजवळ 90% जागा एखाद्या नगरपंचायतीमध्ये काँग्रेस पक्षाला मिळाल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम आदमी पक्ष जो टॅसिड सपोर्ट करतो खालिस्तानी चळवळीला, तो पक्ष खूप लांब जाऊन 3 आहे. परिस्थिती इतकी वाईट आहे त्यांची की ज्या भारतीय जनता पक्षासाठी सगळ्यात वाईट निवडणूक होती त्या भारतीय जनता पक्षाला नगरपालिकांमध्ये आम आदमी पार्टी पक्षाही जास्त जागा आहे. आम आदमी पक्ष हा इतका मागे गेलेला आहे. त्यामुळे ही राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे. तिसरा मुद्दा अत्यंत छोटा आहे तो असा की आपल्याला माहिती असेल, आपल्याला आठवत असेल की नरेंद्र मोदींनी एका त्यांच्या भाषणातून म्हटलं होतं की काँग्रेस हायकमांड आणि पंजाबमधलं कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या नेतृत्वातलं सरकार यांचा काहीही संबंध नाही, या दोन काँग्रेसचा काही संबंध नाही. त्यांनी असं का म्हटलं होतं तर कॅप्टन अमरिंदर सिंग हे काही बाकी काँग्रेसच्या नेत्यांसारखं हायकमांडचं ऐकणारे, सोनिया गांधी राहुल गांधी यांचं ऐकणारे नेते नाही. कॅप्टन अमरिंदर सिंग हे स्वतः आर्मीमध्ये होते. त्यांची देशाच्या प्रती असलेली निष्ठा याच्याबाबत कोणीही संशयच घेऊ शकत नाही. अशा परिस्थितीत आम आदमी पक्ष हा जिंकणं आणि काँग्रेस पार्टी जी कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्या नेतृत्वाखाली आहे ती काँग्रेस पार्टी जिंकणं
हा जर का चॉईस असेल, यातला जर का काही फरक करायचा असेल, तर निश्चितच आम आदमी पार्टीच्या ऐवजी कॅप्टन अमरिंदर सिंग जिंकणं हे कधीही भल्याचं आहे. या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास केल्यावर आपल्याला लक्षात येईल की जी काही परिस्थिती होती, ज्या पार्श्वभूमीवर या निवडणुका झाल्या आणि त्याचे जे काही निकाल आले आहेत, त्याच्यातून भारतीय जनता पक्ष हा निश्चितच समाधानी असेल.